हॅलो फ्रेंड्स, वेलकम बॅक टू माय चॅनल. श्रावण महिना संपला, गणपतींचं विसर्जनही झालं. यानंतर आपसुकच सगळ्या कोकणी माणसांचे पाय हे समुद्राच्या दिशेनेच वळतात. कारण बरेच दिवस न खाल्लेले मासे आणि इतर जे सी फूड आहे ती खाण्याची हीच योग्य वेळ आहे. चला तर मग आपण पण समुद्रावर फेरफटका मारू आणि आपल्याला रेसिपीसाठी आज काय मिळतंय, आपल्याला श्रावण जोडण्यासाठी आज कुठले मासे मिळत आहेत ते आपण बघू. आज तीच आपण रेसिपी करणार आहोत. सध्या वादळी पाऊस असल्यामुळे तशीही मोठ्या प्रमाणात मासेमारी होत नाहीये, पण आपल्याला छोटे मासे जरी मिळाले तरी आज आपण त्याची रेसिपी करू शकतो. चला तर मग समुद्राचा आस्वाद घेऊया. आज आपल्याला छोटे पेडवे मिळालेत, सो आपण आज रेसिपी करणार आहोत हळदीच्या पानातलं पेडव्याचं सुकं. त्याच्यासाठी हे पेडवे जे मला मिळाले ते मी स्वच्छ धुवून आणि साफ करून घेतले. आपण त्याचं बाकीचं साहित्य पण आपण इथे बघून घेऊया. पेडव्याच्या सुक्यासाठी आपण इथे हळदीची ताजी पानं पण वापरणार आहोत. सो त्याच्यासाठी 2 हळदीची पानं घेतली आहेत मी. ताजं खोबरं घेतलं आहे, बारीक चिरलेला कांदा, चिंच, धणे, मिरी, 2 हिरव्या स्लिट केलेल्या मिरच्या, मिरची पावडर, हळद, मीठ आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तिरफळं. याच्या व्यतिरिक्त आपल्याला फक्त खोबरेल तेल लागणार आहे, ते मी इथे दाखवलेलं नाही आहे. आता आपण सगळ्यात सुरुवातीला हे जे पेडवे आहेत त्यांना आपण मॅरिनेशन करून घेऊया. त्याच्यासाठी याच्यामध्ये घालूया मीठ, त्यानंतर हळद, साधारण अर्धा चमचा हळद आणि मिरची पावडर, ती सुद्धा इथे अर्धा चमचा लावून घेऊया. आणि बाकी आपण थोडंसं खोबऱ्याच्या वाटपामध्ये पण ही घालणार आहोत. ते मिक्स करून घेऊया आणि आपलं खोबऱ्याचं वाटप होईपर्यंत हे झाकून बाजूला ठेवूया. आता खोबऱ्याच्या वाटपाचं साहित्य आपण बघूया. वाटण करताना आपल्याला फक्त ह्या मिरच्या आपण इथे बाजूला काढून घेऊया, कारण त्या आपण फोडणीत घालणार आहोत. आता इथे खोबऱ्याबरोबर घेणार आहोत बारीक चिरलेला कांदा, तो अर्धा घेतला आहे मी आता. त्यानंतर तिरफळं, चिंच, धणे, मिरी, त्यात आपण थोडीशी हळद, मिरची पावडर आणि चवीपुरती मीठही घालणार आहोत. बाकी आपण माशांना मीठ ऑलरेडी लावलेलं आहे, पण हे खोबऱ्याच्या वाटण्यासाठी थोडंसं आपण मीठही घालूया आणि पाणी घालून मिक्सरमध्ये बारीक वाटून घेऊया. आता ही आपण हळदीची पानं जी घेतली आहेत ती मोठी असल्यामुळे मी इथे कट करून घेते. तुम्ही हवं असेल तर याची छोटीशी पुडी बांधूनसुद्धा याच्यामध्ये या ग्रेव्हीमध्ये ठेवू शकता, त्याने पण खूप छान फ्लेवर येतो. पण मी इथे ह्याचे तुकडे करून घेते. खूपही लहान तुकडे करायचे नाही आहेत, जेणेकरून आपण नंतर शिजल्यानंतर इझिली बाजूला करू शकतो. सुरुवातीला मी हे हळदीचे पानाचे थोडेसे तुकडे माशांबरोबर ठेवले आणि याच्यामध्ये आपण जे आत्ता खोबऱ्याचं वाटण मिक्सरमध्ये बारीक वाटून घेतलं आहे ते घालून घेते. हे मासे असतात एकदम नाजूक असतात, एकदम छोटे असतात, त्यामुळे आपल्याला शिजताना हे खूप जास्ती ढवळता येणार नाही आहे. त्यामुळे आत्ताच मी हे खोबऱ्याचं वाटण माशाला चांगलं फासून घेते, व्यवस्थित हे सगळं लावून घेते. मीठ पण आपण ऑलरेडी घातलं आहे, हळद, मिरची पावडर पण घातली आहे. ह्याच्यात ॲडिशनल आपल्याला तेला व्यतिरिक्त काही घालायचं नाही आहे. सो हे सगळं मिक्सचर आपलं रेडी आहे. आता मी इथे लोखंडी तव्यावर ही रेसिपी करणार आहे. तुम्ही मातीच्या भांड्यातही करू शकता. लोखंडी तव्यावर मी थोडंसं खोबरेल तेल आधी घालून घेतलं आहे. डिरेक्टली जर आपण हे वाटण घातलं तर कधी कधी करपू शकतं, म्हणून मी थोडंसं खोबरेल तेल आधीच मी घालून घेतले तव्यावर. आता याच्यामध्ये आपण परत जो अर्धा आपण कांदा चिरलेला ठेवलेला होता बाजूला तो घालून घेऊया आणि 2 हिरव्या मिरच्या ज्या आपण बाजूला ठेवलेल्या स्लिट केलेल्या त्या पण आपल्याला इथे घालायच्या आहेत. त्याने पण खूप छान फ्लेवर येतो रेसिपीला. आता हे थोडंसं कांदा ब्राऊन कलरचा झाला की त्यामध्ये आत्ता जे माशांबरोबर आपण खोबऱ्याचं वाटण मिक्स करून घेतलं आहे ते आपण याच्यामध्ये सावकाश घालून घ्यायचं आहे. कांदा मस्त ब्राऊन झाला आहे. आता मी
हे जे मिक्सचर आहे ते या लोखंडी तव्यावर सावकाश ठेवून घेते आणि याच्यामध्ये आपण ऑलरेडी हळदीची पानं घातली आहे, पण उरलेली जे पानं आम्ही कापून घेतलेली ती सुद्धा मी याच्यावरती असे ठेवणार आहे. त्याने पण खूप छान फ्लेवर येईल. तुम्हाला जर मिठाचं प्रमाण चेक करायचं असेल तर लगेच तुम्ही इथे चेक करू शकता. हवं असेल तर मीठ लगेच ॲड करू शकता. ही हळदीची पानं मी परत ठेवून घेतली आहेत वरती. आता थोडंसं पाणी मी इथे घालणार आहे. हे जे मिक्सरमध्ये वाटण करून घेतलेलं त्यातलंच उरलेलं थोडंसं पाणी जे आहे ते इथे ॲड करते आणि आता आपण हे झाकून ठेवूया आणि मंद आचेवर हे साधारण 7 ते 8 मिनटं आपण शिजून घेऊया. मासे शिजायला असा पण वेळ जास्ती लागत नाही. वाव, मस्त फ्लेवर आला आहे त्याला आणि तुम्ही चेक करू शकता. आपण पेडव्याचं सुकं म्हटलं तरी पण मी पाणी घातलेलं होतं रेसिपीमध्ये, कारण हे आपण लोखंडी तव्यावर करतो आहे आणि शिजताना व्यवस्थित हे पाणी आटलं जातं आणि मस्त असं पेडव्याचं सुकं किंवा पेडव्याची चटणी आपली तयार होणार आहे. तर हे जास्ती मिक्स नाही करू शकत आपण, कारण जे फिश आहेत ते त्याची स्किन वगैरे सगळं डॅमेज होऊ शकतं, पण ऑलरेडी हे शिजलेले आहेत मासे. आता मस्त त्याला फ्लेवर येतोय. तिरफळं पण घातली आहेत आपण आणि ही हळदीची ताजी पानं पण याच्यामध्ये घातली आहेत. आता ह्याच्यावर फक्त आपण शेवटी थोडंसं कच्चं खोबरेल तेल घालणार आहोत. मस्त रेसिपी आपली रेडी झाली आहे. थोडा वेळ झाकून ठेवते जेणेकरून हे खोबरेल तेल जे आपण घातलं आहे त्याचा वास सगळ्या रेसिपीला मस्त येईल. वाव, मस्त वाफ आली आहे. रेसिपी रेडी आहे. एका बाजूला मी मासे फ्राय पण करत ठेवलेत. येस, कारण आजचा मेनू एकदम खास आहे. श्रावण आणि गणपतीनंतर बऱ्याच दिवसांनी आज मासे खाल्ले जाणार आहेत. सो मेनू आहे पेडव्याचं हळदीच्या पानातलं सुकं, सौंदाळे फ्राय, ते सुद्धा कुरकुरीत फ्राय, त्याच्याबरोबर गरम गरम भात आणि ऑफकोर्स सोलकढी. सो मस्त खास मेनू रेडी झाला आहे. तुम्ही पण अशा पद्धतीचं हळदीच्या पानातलं पेडव्याचं सुकं नक्की करून बघा. पेडव्यांच्या ऐवजी तुम्ही इतरही बारीक फिश वापरू शकता आणि ही रेसिपी ट्राय करू शकता. करून बघा आणि कशी वाटली टेस्टला ती मला कमेंट करून नक्की कळवा.